नमस्कार मंडळी, मी करते आज मालवणी कोकणी पद्धतीचो झणझणीत असो मसालो। त्या मसाल्यासाठी मी 5 प्रकारचे मिरचे घेतलं। हे 5 प्रकारचे मिरच्या असत, त्यांची भाजताना मी तुमका नावं सांगते। तर 5 प्रकारची मिरची असा आणि 23 प्रकारचे हे गरम मसाले असत। तर हे बऱ्या क्वालिटीचे गरम मसाले असत। आम्ही मालवणी माणसा जेवण करताना आम्ही दुसरा म्हणजे गरम सामानाचा अजून काय घालणं नाही, धने जिरा पावडर किंवा गरम मसाल्याची पावडर असा काही घालणं नाही। आमचा जेवण ह्या मसाल्यान अगदी मस्त चविष्ट जाता। तर हे मसाले मी आता सगळे भाजून घेतले। त्याच्यानं आधी तुमका मी ओळख करून देतो ह्या गरम मसाल्यांची। आता हे सगळे गरम मसाले असो त्यांची नावं मी सांगतो। ह्या असा लवंग, ह्या माझा घरचा मिरी असा, हे बघा गावठी घरचा मिरी असा माझा स्वतःचा। त्याच्यानंतर ही दालचीन असा, हिरवी वेलची असा, ह्या असा चक्री फूल म्हणजे दगड फूल, ही असा कसुरी मेथी, ह्या असा जायफळ मी खूप घालतोय, 10 15 20 25 जायफळा घालतोय। त्याच्यानंतर ही असा सुंठ, ही असा मोहरी गावठी, हिंग खडा हिंग असा, तीळ असं सफेद, हे बिन पॉलिश केलेले तीळ असत हे बघा। आणि ही असा लसूण आम्ही मसाल्यात घालतो, पण ती सुकवून आधी घेऊची लागता आणि साला सकट भाजूची लागता तेलात। तर ह्यो असा खसखस, हे बघा ह्यो असो खसखस असा। खसखस जरा खाऊन बघूचो लागता, कारण खसखस कडवट असता म्हणून तो खाऊन बघूचो असता। त्याच्यानंतर ह्या असा दगडफूल, हे बघा ह्या दगडफूल असा, ह्यो असा बडीशेप, तर ह्या असा जायफळ फूल, जायपत्री का जायपत्री म्हणतो। ह्या असा शहाजिरा, ह्या असा साधा जिरा, ह्यो असा नागकेशर, आणि ही असा मसाला वेलची मी फोडून अशी सुकवून बरी घेतलेली असा। ही बघा अख्खी घालायची नाही कारण ती ओली असता। त्याच्यानंतर ही असा तमालपत्री मी कैचेन बारीक केलंय, मग ती भाजताना बरी भाजतली। आणि हे असं धने, हे बघा हे असा, आणि ह्या बघा ह्या असा हळकुंड, हे बघा या सळकुंड, या सगळा सामान मी बरा मस्त सुकवून घेतलंय। आणि त्याच्यानंतर सुकल्यानंतर ह्या बरा चुलीवर भाजायचा। तर ह्या आता मी भाजताना तुमका दाखवते कसा भाजतात। तर ही मिरची आता मी भाजून घेतलोय। तर मिरच्या भाजण्यासाठी मी अशी मोठी पातेली ठेवली बघा, ही अशी मोठी पातेली असा, मग ती भाजून बरं मिळतं। आणि ही मोठी पातेली मी घेतलं भाजलेली मिरची काढून, म्हणजे अशी पातेली घेतली काय त्याच्यात भाजलेली मिरची ओतली का ती गरम राहता आणि कुरकुरीत जाता। आणि कढई घेतलं ती गरम सामान भाजून। तर ह्या पातेलीत आता मी मिरची पहिली गावठी भाजते, बघा ही असा गावठी मिरची, ह्या मिरची चव बरी येतात मसाल्यात। ही शहरात मिळणार ना, आमच्या कोकणात आम्ही मिरच्या लावतो ना, तेव्हा ही मिरची आमच्या कोकणातच मिळतात। मिरच्या भाजून मी आता 9 वाजता घेतलं, बघूया आता किती वेळ लागता या सगळ्या भाजून। मिरची भाजताना पहिली फुलावर आपली कमी आगीवर मिरची भाजू घ्यायची। मिरची बरी भाजावी तरच तो मसाला चविष्ट जाता। मिरची जर कच्ची राहिली तर त्या मसाल्यात हिरवट चव येतात। मी आता या मिरची थोडासा तेल घालते, मिरची भाजताना थोडा तेल घालायचा। मिरची फुलवून बरी भाजावी या, तर तो मसाला चवीत जाता। शहरात राहणारी जी लोक असतात ती मे महिन्यात गावात येतात आणि गावात घेऊन मस्तपैकी मिरची घेतात आणि मसाला कुटतात। तो त्यांचा मसाला बरो जाता, कारण गावात कशी भरपूर जागा असतात आणि ऐसपळ जागेमुळे मिरची सुकवून मिळतं, मसाला बरोबर मिळतात। आणि कसं असता शहरात आपण त्या लहानच्या रूमात लहान आणि मोठो म्हणजे मिरची भाजून घेतली का आजूबाजूच्या लोकांना त्रास होता, म्हणजे ठसको लागता मिरचीचो त्यांना, म्हणजे शहरात जमणार नाही मसाला करून। गावात असा नसता, गावात सेपरेट अशी जागा मोठ्या जागे घरा असतो, त्यामुळे बरी मिरची भाजून मिळतात। ह्यो मसालो मी माझ्या घरगुती म्हणजे माका जो लागणारा वर्षाचा मसाला तो ह्यो मसालो मी कुटतो। आणि आता तुम्ही म्हणशात म्हणजे कमेंट करशात मसाला असा काय, तर ह्या वर्षी माका मसाला विकूचो नाही,
पुढच्या वर्षी बघू. ह्यो मसालो जर तुमका आवडलो तर तुम्ही सांगा, मग मी पुढच्या वर्षी मसालो करीन आणि तुमका कोणा होयो तो मसालो मी देईन. ती बघा गावठी मिरची अशी मी बरी भाजून घेतलंय तेलात. तरी आता भाजली ती मी ओतते. बरी सुकलेली मिरची असा. तर ही असा बेडगी मिरची, ही मिरची मी तुकडे करून घेतलं आणि सुकवलंय. मिरची कापून घेतली ना का त्याच्यातली बी बाहेर पडता. आणि अख्खी मिरची आपण ज्यावेळी वाटतो ना ती बरी मिरची भाजला ना आणि त्याच्यातली बी असता ती कच्ची राहता. मग त्या मसाल्याक चव येणार नाही. आपण आज जर घरगुती मसाला करतो असलो तर मिरची फोडायची, त्याच्यातली बी वेगळी करायची आणि मिरची भाजायची, म्हणजे सुकून भाजायची. आणि शेवटाक सगळ्यात शेवटाक बी भाजायची. खाली जी बी रवतली ना ती सगळ्यात शेवटाक बी भाजायची. तरी बघा मी अशा प्रकारे मिरची भाजून घेते. आणि तेच पानं जी असत नाही तेच पत्तो ती थोडी थोडी पानं मिरची भाजताना मिरची टाकायची. मग ती आपणच गरम लावून येते. आता मसाल्याचा रंग, आम्ही घरगुती जो मसाला करतो ना त्याच्यात ह्या भरपूर इतके आम्ही सामान घालतो. मग तुम्ही सांगा त्याचा रंग एकदम लाल भडक असं येतो ना, कारण त्याच्यात भरपूर गरम सामान असता. आणि ज्यावेळी आपण कमी सामान घालतो त्यावेळी तो मसालो रंगीत म्हणजे लाल भडक होता. म्हणजे आता तुम्ही त्याचं हे घाला आणि मला सांगा, जास्त गरम सामान असलेलो मसालो चवीक असतो तो एकदम लाल भडक होतो ना. आणि जास्त मिरची आणि कमी सामान घातलेलो मसाला असतो तो लाल भडक होतो. तर अशा प्रकारचा मसाला होयो आणि खाताना तो कळा होयो की तुमका रंगाचा मसाला होयो की गरम सामान घातलेलो मसाला होयो. म्हणजे गरम सामान घातलेलो मसालो चवीक बरो असता. मसालो लाल भडक दिसलो मनान झाला नाही तर तो मसालो चवीक होयो. हे बघा असे मिरची मी वाजतो आणि एक करून घेते सगळे. मगाशी मी तुमका मिरच्यांची नावं सांगत राहते. ती मिरच्यांची नावं असं आमच्या कोकणात पिकता, म्हणजे मिरची लावतात उन्हाळ्यात. ती असा गावठी मिरची, ती चवीक आणि तिखट भारी असतात. त्या मिरची मसालो झणझणीत होता. आणि त्याच्यानंतर संकेश्वरी मिरची असा, ही खूप तिखट असता. ती मसाल्यात म्हणजे होईया तरच मसालो तिखट जाता. आणि बाकीची गुंटूर मिरची, तेजा मिरची, पेडकी मिरची ही जी असता ना ती कलर साठी असता. म्हणजे ज्या त्या मिरचीची एक चव असता म्हणून ते असे आपण जास्तीत जास्त मिरची वापरायची. अजून खूप प्रकारची मिरची असतात अजून. तर ही मी 5 प्रकारची मिरची वापरले आणि मसालो घेतले. हे बघा ही आता शेवटचे मिरची मी वाटते. मला बरंच वेळ लागलो, तासभर तरी लागलो मला मिरची भाजा. आणि बरेच मिरची भाजा होईल आणि व्यवस्थित भाजा होईल. तर हे मिरची मी कधी घेतलेलं, मिरची ज्यावेळी सुरू होता ना शिमग्याच्या आधीपासून चालू जाता. पण शिमग्याच्या नंतर मी मिरची घेऊन चालू केले. आता मी बुधवारचा पुण्याच्या बाजारात गेले. प्रत्येक जातीची मिरची असतात ती मी घरात आणून टाकतोय. मला सवय असा अशी मी एकदम कधी काही घेणार नाही. थोडा थोडा घेत जायचा. आणि व्यवस्थित ती सुकवून ठेवलेली होती माझी मिरची. मी फक्त आता बारीक केलोय आणि सध्या आता म्हणजे ऊन लागतं त्यामुळे मी उन्हात सुकवले बरं व्यवस्थित करा. हे बघा आता ही माझी मिरची भाजून झाली सगळे. हे शेवटचे मिरची. मिरची बरी भाजा होईल आणि आपल्या मिरची भाजण्यावरच सगळा असता. तर ही आता बी आता ही मी बी शेवटी आता भाजून घेते. बघा या मिरचीचा बी असा ना आता मिरचीचा बी सुक्या भाजू आहे. सुक्या म्हणजे त्याला तेल घालता का म्हणे बरा असा फुलवून भाजू घ्या.
ह्याच्यावरच सगळं खेळ असता. ही मिरची जी असता त्याच्यातला बी असताना ते तुमचो पुढचो मसालो वर्षभर कसो टिका होयो तो ह्या बियेवर असा. कारण ही बी व्यवस्थित भाजा होईल. मिरची जर तुम्ही फोडलात आणि ती फोडून मिरची व्यवस्थित सुकवून भाजलात आणि बी वेगळा भाजलात तर तो मसालो वर्षभर जशात तसं असता. आता मी वापरते मसालो तो तुम्ही बघतात म्हणजे कसो मसाला असता तो कसो आम्ही मसालो वर्षभराचो टिकवतो. या असा बी मिरचीचा बी तर मग अशी पिवळा धम्मक दिसा होता. आता ह्याचो कलर बदललो म्हणजे ह्या थोडा असा गुलाबी कलर झाला. ते भाजला बघा. मी ह्याच्यात तेल घालून ह्या कोरडाच मी भाजून घेतला आणि कोरडा घी भाजायचा. मसाल्यात कीड वगैरे लागणार नाही. तर ह्या आता बी ना भाजला आता मी उतरून घेतोय आणि ह्या मिरचीत मिक्स करतोय आणि सगळे मिरची आता मिक्स करायचे. मग प्रत्येक मिरची असता ती मिक्स बरी होता. आता मिरची माझे भाजून झाले. मी आता भाजताले गरम साम आहे त्यासाठी मी चुलीवर ठेवली. ही बघा ही असं कढई ती गरम सामान भाजण्यासाठी मी कढई ठेवते. ह्या कढईत मी सामान भाजतले. तर ही मिरची आहे ना ती मी आधी घेऊन ठेवलेलं आहे. पावसाच्या आधी बरी व्यवस्थित सुकवून ठेवलेलं आहे. आणि माका ही अचानक मिरचीचा आता मसालो करून माका मिळालो. नाही तर आताच ह्या पावसात घेऊन मिरची शक्य नाही भाजू कारण ती मिरची सुका होईल. ही माझी बरी मिरची सुकलेली होती. बघा मी सगळ्यात पहिली घालतो याच्यात हळकुंड. हळकुंड या बारीक करून सुकवून घेतलेला असा. आणि हळकुंड असताना तर आपण भाजायचा बरा आणि सेपरेट ठेवायचा. हळकुंड आणि लसूण आणि आपण गिरणीवर ज्यावेळी मसाला कुटून जातो म्हणजे मुसळावर त्यावेळी पहिला हळकुंड टाकून सांगायचा आणि मुसळ चालू करायचा. काय तर हळकुंड कुठला जाता. बघा ही असं हळकुंड ही बाजारची हळकुंड असत. कारण ही घाटी हळद बाजारात जी मिळते हळकुंड ना मोठी ती घाटी हळद असता. आणि आपण जी हळद लावतो बारीक पानाची आणि तिचा वास बघा मस्त येतात. पातोळे वगैरे केले किंवा माशाच्या चटणी घातली तर सुंदर वास येतात. ती बारीक पानाची हळद असतात. मी तुमका कधीतरी दाखवय. तर ही हळकुंड असत ती बरी भाजा होईल. त्याच्यात मी आता ह्या तेल घालतोय. खायच्या मसाल्यात तेल घालू आता मी तुमका दाखवतो. हळकुंडा मात्र सेपरेट घ्यायची. आता पिशवी मिक्स करायची नाही. गरम सामानात सेपरेट घेतली आणि पहिली टाकून सांगली का ती बरी बारीक जाते आणि मिक्स होता मसाल्याला. म्हणजे हळकुंड हळद आम्ही नंतर टाकतो होत पण मसाल्याची टाकूचीच असता हळद म्हणजे हळकुंडा. या हळकुंडांका चव बरी असता. ह्याच्यापेक्षा गावठी हळकुंडांका असता. ही असं जायफळ आम्ही जास्तच घेतलं. जायफळ मसाले होया भरपूर जायफळा घ्यायची. मिरच्या असं माझी 7 किलो आणि त्या 7 किलो लागणारा माझा ह्या घरगुती प्रमाण असा. हे बघा ह्या मी जायफळ भाजताना थोडासा तेल घालतोय. कारण काही मसाल्यांका तेल घालूचं असता. काही मसाले कोरडे भाजूचे असतात. तर मी आता जायफळ भाजून घेतोय आणि असेच सगळे मी गरम सामानाचे जे मसाले होते मी भाजून घेतोय आणि नंतर तुमका भाजून झाले का दाखवतोय. मिरी असा ना तर ह्या गावठी हा माझा घरगुती मी केलेला मिरी. तर ह्या मी मिरी 1 किलो घेतलं. ह्या गावठी मिरी असा झणझणीत असा तिखट. आणि ह्या मसाल्यात मी धने घेतलंय ते 1 किलो घेतलंय. मिरी 1 किलो घेतली आणि बाकीचं सामान तुम्ही म्हणजे बघला त्याचा प्रमाण मी दिलंय ना. तर हे बघा ह्या सामान मी असा भाजून घेतलंय का एकत्र केलं आणि हळकुंडा चुन ठेव
ते मी सेपरेट घेतलं, ही आधी टाकूक सांगतोय. त्याच्यानंतर ही मी लसूण भाजून घेतलं. ती लसूण शेवटा म्हणजे एकत्र मसाला केलो का त्याच्यात ती कुटायची. आणि मी विसरलेलं आहे ती ही मेथी मी विसरलेलं आहे, लक्षात येईल ना माझ्या पटकन. पण ती आमका सवय असता जेवणात असतो, त्यामुळे काहीतरी विसरला तर आठवण करूची स्वतःच्या मेमरी. तर त्याची आठवण केलंय मी काय विसरलंय बघून. आणि ही मेथी विसरलेली ती आता मी वाजून घेतोय. ही मेथी म्हणजे मेन असता मसाल्यात कीड लागा नाही किंवा घरटो लागा नाही म्हणा. तर मी मिरचे भाजलंय, डंकणीवर घेऊन गेले म्हणजे मुसळाच्या गिरणीवर. आणि ह्यो मसालो मी कुटून घेऊन येलोय बघा. मस्त असं लाल भडक मसालो झालो, वास सुंदर येता मसाल्यात. मसालो बरो झालो, मी बघलंय रसो करून. आणि ह्यो मसालो मी आता भरून ठेवतलंय. तर मी मसालो मिरचे भाजलंय आणि मी मसालो कुटून घेऊन येलोय डंकणीवरसून म्हणजे मुसळावरसून. तर बघा किती मस्त आमच्याकडे बारीक मसाला कुटून देतो ते बघा. लाल भडक झालो आणि मस्त झालं. आता मी याचो मिरगाचो झणझणीत रसो करतलंय. तर त्याच्या आधी मी काय केलंय, मसाला कुटून आणलोय आणि मोठ्या भांड्यात म्हणजे मोठी पातेली असता जर्मनची, त्याच्यात मी 2 दिवस थंड करण्यासाठी ठेवून दिले. कारण मसाला चाळून दिलेला असता, व्यवस्थित मस्त चाळतो. परत घराकडे हाडून चाळूची काही गरज नसता. आम्ही कधी घराकडे हाडून मसालो चाळणं नाही. तर ह्यो मी आता ना मसालो पावसासाठी साठवणीचो मसालो म्हणून मी काचेचे माझ्याकडे बरणे असते बघा, असे बरणे घ्यायचे काचेचे, त्याच्यात मसालो बरोबर टिकता. तर या 3 बरण्यात मी आता जितको माझा मसालो रवा तितको भरून ठेवतले. त्याच्यावर हिंग घालतले. मी आता हे मसालो भरून घेतोय. काचेच्या बरणीत मसालो ठेवलो ना का खराब होणार नाही. आणि मसालो हाडल्या कधी भरायचो नाही. 2 दिवस तरी तो असं उघडो म्हणजे एकदम उघडो नाही, मोठ्या भांड्यात काढायचो आणि त्याच्यावर काहीतरी आपण म्हणजे झाकून ठेवायचो. तो मसालो थंड होता व्यवस्थित. आणि भरून झाल्यावर मात्र त्याच्यात हिंगाचे खडे टाकायचे आणि पॅक करून ठेवायचो. आणि रोज मसाल्यात हात कधी लावायचो नाही. आपणाक जो मसालो रोज वापरू होयो ना तो वेगळ्या डब्यात काढायचो. मग तो मसालो वर्षभर मस्तपैकी राहता. आमचो ह्या वर्षाचो मसालो त्या वर्षापर्यंत आम्ही खातो. बघा अशा प्रकारे मी सगळं मसालो भरतोय. आणि बरणे भरून झाल्यानंतर तुमका मी हिंग घालताना दाखवतोय. हे बघा या 3 बरणीत मी हो मसालो भरून ठेवलाय. अजून माझं उरलो. आणि रोज माका जो मसालो लागता तो बघा ह्यो असो मी स्टीलच्या डब्यात काढून ठेवतोय. म्हणजे रोज एका हात लागायचो ना. तो मसालो आता साठवणीचो मसालो झालो. तर ह्याच्यात मी ना आता हिंगाचे खडे टाकतोय. हे बघा असो हिंग टाकायचो. खडे हिंग बरो असता, वास काय सुंदर येता हिंगा. ह्याच्यात 2-2 खडे टाकले का वर्षभर बघू नको. आपणाक जेव्हा होय मसालो काढूचो असलो, समजा संपलो मसालो आणि काढूचो असलो तर न्हावून धुवून अगदी मस्तपैकी व्यवस्थित स्वच्छपणात अगदी तो मसालो आपण काढायचो. आता हे का म्हणजे काही कीड म्हणा किंवा बुरशी म्हणा काहीही लागायचं नाही. आता ह्याच्यावर मी हे कागद असं
कागद म्हणजे टिश्यू पेपर. तरी मी आता ना ह्याच्यावर असे वरती घालते म्हणजे त्याचा वास बाहेर जाऊचो नाही. आणि मी असो मसालो दरवर्षी असो मसालो ठेवतो. माझो मसालो बरो रावता जशाक तसो. आणि त्याचा वास असा ना तो टिकान रावता काचेच्या बरणीत. बाकी तुम्ही ना प्लॅस्टिकच्या बरणीत कधी मसालो ठेवू नका. जर तुम्ही ठेवता असाल ना तो बरणे बदला आणि काचेच्या, स्टीलच्या, पितळीच्या जरी ठेवला तरी काही नाही. पण प्लॅस्टिकच्या बरणीत मीठ किंवा मसालो ठेवायचो नाही. एवढं ह्या असा ह्या मोठ्या बरणीचं झाकण. आता ही घट्ट झाकणं लावायची मस्तपैकी. आणि होय ना तर कपड्यान हे बरणे बांधून ठेवायचे आणि अंधारात ठेवून द्यायचे. कोण म्हणता काय तर या काचेच्या बरण्यात ना फिको पडता मसालो, कारण त्याका सूर्यप्रकाश लागता. असा काय नाही. मी दरवर्षी ठेवतोय. माझे माका माहिती असत बरे राहतात काचेच्या बरण्यात. चला तर माझो साठवणीचो वर्षाचो मसालो करून झालो मिरगाचो. आणि ह्यो मसालो तुमका कसो वाटलो, ह्यो व्हिडिओ कसो वाटलो तो म्हाका आवर्जून कमेंट करून सांगा. आणि माझो व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.